अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। कोकणवासियांचा जिव्हाळ्याचा सण म्हणजे गणेश चतुर्थी। ही गणेश चतुर्थी अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपल्यानं सध्या सर्वच गणेश मूर्तिकारांची लगबग वाढली आहे। कोकणात अनेक उत्कृष्ट मूर्तिकार आपल्याला पाहायला मिळतात। मात्र वेंगुर्ला तालुक्यातील वांगणी हरिचरणगिरी येथील हेमंत मटकर यांनी पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या साकारत सिंधुदुर्ग जिल्ह्यात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे। पाहूयात। कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे गणेशोत्सव आणि हा गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि या कालावधीत लगबग वाढली आहे ती गणेश मूर्तिकारांची। आपल्या कोकणात विविध गणेश मूर्तिकार आपल्याला पाहायला मिळतात किंवा असंख्य गणेश मूर्तिकार आहेत ज्यांची वेगवेगळी खासियत आहे गणेश मूर्त्या बनवण्यामध्ये। अशाच प्रकारे मी आता आहे वेंगुर्ले तालुक्यातील वांगणी हरिचरणगिरी येथे मटकर कुटुंबीय यांच्या गणेश मूर्ती शाळेत आहे आणि या मटकर कुटुंबियांची एक वेगळी खासियत आहे गणेश मूर्ती बनवण्याची। ती म्हणजे या मूर्ती शाळेत कागदाच्या लगद्यापासून गणेश मूर्त्या जास्तीत जास्त बनवल्या जातात। त्याचप्रमाणे मातीच्याही मूर्त्या असतात व अजून एक खास गोष्ट म्हणजे की या गणेश मूर्ती शाळेत ज्या गाईच्या शेणापासून तसेच जी आपल्या शेतातील माती असते यांचं एकत्रीकरण करून गाईचं शेण आणि शेतातील माती असं एकत्रीकरण करून गोमेय जी गणेश मूर्ती आहे ती सुद्धा या ठिकाणी बनवली जाते। आपण त्यांच्याशी अधिक माहिती जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून। कशा प्रकारे ही गणेश मूर्ती शाळा किती पिढ्यांपासून चालू आहे आणि त्यांना ही नवीन संकल्पना कशी काय सुचली। मात्र यात एक वेगळी गोष्ट म्हणजे जी या गणेश मूर्ती शाळेत जे कागदी लगद्यापासून ज्या गणेश मूर्त्या बनवल्या जातात त्यांना प्रचंड मागणी ही आहे। गोवा असेल, मुंबई असेल, बँगलोर असेल या ठिकाणून या गणेश मूर्त्यांना मोठी मागणी पाहायला मिळते। त्याचप्रमाणे मातीच्या मूर्त्यासुद्धा त्यांच्याकडून बनवून मिळतात। ज्या मागणी जशी ग्राहकांची मागणी असेल किंवा जशी नागरिकांच्या गणेश मूर्त्यांची मागणी असेल त्याप्रमाणे त्या गणेश मूर्त्या ते या ठिकाणी बनवून देतात। अधिक माहिती आपण त्यांच्याचकडून जाणून घेणार आहोत। एक वेगळी गोष्ट आहे किंवा वेगळी एक गणेश मूर्तीशाळा आपल्याला आज बघायला मिळणार आहे। तर अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेऊयात। माझ्यासोबत आहेत हेमंत मटकर, श्री गणेश मूर्ती कला आकार केंद्र या गणेश मूर्तिशाळेचं नाव आहे आणि मगाशीच सांगितल्याप्रमाणे मातीच्या कागदाच्या लगद्यापासून गणेश मूर्त्या या मूर्तिशाळेत जास्तीत जास्त बनवल्या जातात आणि गाईचं शेण व जी आपली शेतातली माती असते याच्यापासून सुद्धा सुबक अशा मूर्त्या या ठिकाणी बनवल्या जातात। म्हणजे एक विशेष बाब म्हणजे पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या बनवणं ही या गणेश मूर्ती शाळेची खासियत आहे। अनेक आपल्याला शाडू माती POPच्या मूर्त्या आज बाजारात पाहायला मिळतात की मोठमोठ्या मूर्त्या आपल्याला बाजारात पाहायला मिळतात आणि यातच एक कागदी लगद्यापासून किंवा गाईचं शेण आणि आपल्या शेतातील जी माती आहे यांच्यापासून अशा पर्यावरणपूरक मूर्त्या या ठिकाणी बनवल्या जातात। म्हणजे ही एक मोठी गोष्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते। आपल्यासोबत आहेत हेमंत मटकर, आपण त्यांच्याकडूनच अधिक माहिती याबद्दल जाणून घेऊयात। नमस्कार, स्वागत आहे आपलं कोकणसाद लाईव्हमध्ये। कोकणात अनेक गणेश मूर्तिकार आहेत आणि अनेक मोठमोठे गणेश मूर्तिकार आम्ही पाहतोय। मात्र यात आपण एक वेगळी खासियत या गणेश मूर्ती शाळेची जपली आहे किंवा गेल्या काही वर्षापासून आपण कागदी लगद्यापासून गणेश मूर्त्या बनवून त्या जवळजवळ बँगलोरपर्यंत आपल्या कागदी गेलेल्या आहेत। तर काय सांगाल, सुरुवात कशी काय झाली, काय सांगाल याबद्दल? सुरुवात झाली म्हणजे आम्ही गणेश मूर्ती संघामध्ये असल्यामुळे तिथे पहिलं आमचं ट्रेनिंगचं एक प्रकार घडलं की लगद्याचे गणपती बनवायचे
आमच्या बापूसाहेब संघाचे अध्यक्ष असल्यामुळे ते बोलले की नाही आपलं एक ग्रुप बनवूया आणि पहिलं बनवून घेऊया. ते सगळं निर्णय झाल्यावर 2-3 वेळा लोकांसाठी आम्ही ट्रेनिंग लावलं संघटनेमार्फत. नंतर ते ट्रेनिंग झाल्यावर मी गोकाकला आमच्या संघटनेच्याच माणसासोबत गोकाकला गेलो. तिथे गेल्यावर की मला असं समजलं की तिथे बायका काम करतात, महिला काम करतात. त्यांना मी चौकशी केली, विचारलं. ते बोलले की आम्ही बचत गटाची माणसं आहोत. ते माझ्या डोक्यात आल्यावर मी घरी येऊन तेच ठरवलं की आपण पण इथल्या बचत गटातल्या माणसांना जवळ घ्यायचं, त्यांना विचारायचं, त्यांना शिकवायचं आणि त्यांच्याकडून हे काम करून घ्यायचं. असं ठरवल्यावर इथले वेळ असे एक वेळ असाल की कात्या कारखान्याचं इथं ट्रेनिंग लागलं असताना त्या ट्रेनिंगमध्ये बायका सगळ्या होत्या. त्या बायकांना मी 15 बायकांना विचारलं की असं नाही, असं मी गणपतीचं ट्रेनिंग लावतो, तुम्हाला 3 महिने मी शिकवणार की माझ्याकडे तुम्ही मग ते काम करायचं, जमेल का? ते बोलले हो चालेल, पण आम्हाला पहिलं शिकवायला पाहिजे. त्यावेळी मनुष्यबळ कसं आहे, आता इतर पुरुष वगैरे असतात, खूप रेट सांगतात, पगार पण भरपूर सांगतात. म्हटलं यांच्याकडून बघूया काय होतं ते. 3 महिन्यात मी 15 माणसांना पूर्णपणे ट्रेनिंग दिलं आणि त्यांना मानधन म्हणून दिवसाला पर डे 100 रुपये ठेवलं. अशा पद्धतीत काम करून त्यांच्याकडून घेतलं. 3ऱ्या महिन्यात ती ओके झाली पूर्ण. म्हणजे गणपतीचा साच्यात भरणे, फिनिशिंग करणं, हात जोडणे, इतर काही अवयव साफ करणे, सगळं काम करायला लागले. नंतर मी आणि माझ्या मुलाने असा विचार ठरवला की आतापासूनच हे काम चालू करायचं. पण एक भीती निर्माण होती, माझ्या मूर्त्या खपतील की नाही, मूर्त्या बाहेरगावी जातील की नाही. 1 वर्ष जरा खूप म्हणजे 2022 पासून सुरुवात हे 3 ह्यात असं सध्या 3रं-4थं वर्ष आहे, चालू वर्ष 4थं आहे. पण कोरोनाच्या पिरियडला मला माणसं पण घरी भेटली, त्याच्यामुळे मी आतल्यात सगळं काम केलं. बाहेर कोणाला काय तसं माहीत नव्हतं. कुठे फोटो पाठवले, काय पाठवले, अशावर ऑर्डर झाल्या, पण त्या थोड्याफार गेल्या, मूर्त्या जास्त प्रमाणात गेल्या नाही. 2ऱ्या वर्षापासून मला ऑर्डर भेटायला लागल्या की जे 100 पहिल्या गेल्या त्या आत्या जागेवर मला 200 मूर्त्या गेल्या. 3ऱ्या वर्षी कमीत कमी 300 मूर्त्या गेल्या बाहेरगावी. मुंबईला पाठवले, पुण्याला पाठवले. गोमईच्या तर मूर्त्या मला इथे येऊन मागून घेऊन जायचे. अशा पद्धतीत गोमईचं काम चाललं आणि एक मनाशी ध्येय धरलं की चालेल, बघूया काय होईल ते होईल. कारण मी गौंडी काम करणारा माणूस, ते क्षेत्र सोडून मातीच्या गणपतीत मी रुतलो, कारण आमची 3 पिढी शाळा. पण मला सगळे लोक सांगायचं की याच्यात तुला नुकसान होईल, तुला पैसे भेटणार नाही. म्हटलं बघूया, गणपतीची इच्छा असेल तर सर्व काही होऊ शकतं. याच मुद्द्याकडे मी पुन्हा येतो. ही गणेश मूर्ती शाळा म्हणजे तुम्ही आता चालवतायत, ही तुमची कितवी पिढी आहे आणि या अगोदर तुम्ही कोणाकडून तुम्हाला वसा मिळाला आहे गणेश मूर्ती शाळेचा? माझी सरासरी आता माझी 3री पिढी आहे आणि माझा आता मुलगा चालवणार ती 4थी पिढी आहे. कारण आमच्या घरंदाचंच गणपती मातीचं, त्यावेळीपासूनच 150 ते 200 गणपती घरी बनवायचे, पण ते फक्त मातीच्या, शेतमातीच्या गणपती, बाकी इतर काही नाही. आणि घरी आमचा सकल भाग असल्यामुळे, दरी भाग असल्यामुळे गणपतीला न्यायला किंवा इतर यायला खूप खर्च यायचा, इतर माणूसबळ पाहिजे होतं, त्यावेळी भेटत होतं. पण आता तसं भेटत नाही. त्यामुळे मी आता दुसरीकडे एक जागा भाड्यातत्वावर घेतली 10 वर्षाच्या करारावर. असं मनाशी ध्येय धरलं की गणपतीला हात जोडला आणि म्हटलं की ज्या ठिकाणी मी चालू करेल त्या ठिकाणी मला तो स्फूर्ती द्यायला पाहिजे आणि माझं काय मनासारखं होईल तेवढं तो. पण त्याच्याही पेक्षाही मला चांगलं स्फूर्ती भेटली आणि चांगलं फळ भेटलं असं तर मला वाटतं. मला वाटतं मगाशी जो तुम्ही मुद्दा सांगितलात की तुमच्या गणेश मूर्ती शाळेत महिला बचत गट काम करतात. मला वाटतं आपल्या इतर ठिकाणी माहीत नाही, पण मला वाटतं वेंगुर्ले तालुक्यात अशी तुमची एकमेव मूर्ती शाळा असेल ज्या ठिकाणी तालुका सोडूनही संपूर्ण जिल्ह्यामध्ये माझी पहिलीच शाळा आहे. कारण मला संघटनेत सगळ्यांनी सांगितलं की संघटनेचे 500 सभासद आहेत, मूर्तिकार, गणेश मूर्तिकार संघाचे 500 सभासदमध्ये माझीच एकट्याचीच पहिली अशी शाळा घडली की बचत गटाच्या महिला घेऊन काम करता येते. निश्चित. म्हणजे पूर्ण जिल्ह्यातील लोकांनी कॉन्टॅक्ट केलं, फोन केलं. ज्यावेळी माझा पहिला व्हिडिओ यूट्यूबला आला त्यावेळी लोकांनी कॉन्टॅक्ट करायला लागले, कुठे शाळा आहे, आम्हाला यायचं आहे, आम्हाला भेटायचं आहे. अशा पद्धतीत काम घडलं. या महिलांना तुम्ही कशाप्रकारे ट्रेनिंग दिलं? सुरुवातीपासून गणेश मूर्ती बनवणं म्हणजे अगदी एकदम जोखमीचंच काम म्हणायला लागेल किंवा एक कला आहे वेगळी. मग महिलांना कशाप्रकारे तुम्ही ट्रेनिंग दिलं? महिला पहिले ज्यावेळी आल्या त्यावेळी घाबरायला लागल्या. लोक आम्हाला हसणार, कारण आपल्या कोकणातल्या बायका असं काम करत नाही की गणेश मूर्ती या शाळेत फक्त मूर्तिकार पुरुष वर्गच असतो, स्त्रिया क्वचित असतात. कोण घरातील माणसं असली तरच ती असतात, बाहेरील कोण नसतं. त्यामुळे हे लोक बोलायला की महिला की बाहेरचे लोक आपल्याला काहीतरी बोलतील, काहीतरी नाव दूषित ठेवशील, तुमच्या मूर्त्या जातील की न, का आम्ही अशा माणसं आहोत. म्हटलं तुम्ही त्याचं काही टेन्शन करू नका, त्याला जबाबदार मी आहे, लोकांना उत्तर द्यायला मी समर्थ आहे. फक्त इथे एकच ठरवा. त्यांची एक अट होती की आम्ही ज्यावेळी तुमचं इथे कामाला चालू कराय त्यावेळी तुमचं पेंटिंग काम होईपर्यंत बाहेरच्या माणसाला आतमध्ये घ्यायचं नाही. म्हटलं ठीक आहे. माझ्याजवळ मी आणि मुलगा आम्ही 2 जण होतो.
आम्ही दोघांनी सर्वांना सामावून घेतली. 10 माणसं 15 होती. 15तली चांगली काम करणारी 10 माणसांना आम्ही इथे ठेवली. निश्चितच म्हणजे महिलांना सुद्धा हाताला रोजगार देण्याचं काम तुम्ही या ठिकाणी. असं झालं की इतर ठिकाणी बसून त्या गोष्टी करतात किंवा तिकडच्या गोष्टी करतात. त्या आता 3 माणसं म्हणतात की आम्हाला घरी आता चैन पडत नाही, हातात गणपती यायला पाहिजे आणि गणपतीचंच काम केलं की आम्हाला समाधान वाटतं. निश्चितच ही एक मोठी बाब आहे, म्हणजे एक वेगळी बाब आहे की महिलांना सुद्धा रोजगार देण्याचं काम आणि महिलांच्या हातून गणेश मूर्ती साकारते ही एक मोठी गोष्ट आहे. दुसऱ्या मुद्द्याकडे येतोय म्हणजे गोमेय मूर्त्या आपण म्हणाले कशा प्रकारे ह्या गोमेय मूर्त्या बनवल्या जातात त्याबद्दल काय सांगाल? गोमाई मूर्ती 1 मिनिट ठेवा, दाखवतो मी का. हे मी बनवलेली मूर्ती ही राजकोटला पाठवायची आहे. सांगून गेले ते आम्हाला पाहिजे म्हणून. ही गोमाई मूर्ती शेण आणि आपल्या शेत जमिनीतली माती, गाईचं शेण, शेत जमिनीतली माती, गाईचं गोमूत्र याच्याचपासून बनवतं. आतमध्ये फक्त की जंतू होऊ नयेत म्हणून याचा भीमसेन कापूर आणि हळद याचा वापर केला जातो. एक फुटाच्या मूर्तीचं 600 ग्राम वजन आहे. फक्त 600 ग्राम. तसेच लगद्याचं पण तेवढंच. 1 फुटाच्या मूर्तीचं 600 ते 700 ग्राम वेट येतं, वजन येतं. साधारण ह्या किती मूर्त्या बनवतात तुम्ही? याला सध्या मी पाठवले ते कमी 35 मूर्त्या होत्या याच्या, पण सर्व 1 फुटाच्या होत्या. 1 फुटाच्या वर नाहीत, कारण बाहेरगावी पाठवायचे म्हणजे जबाबदारी असते, त्याच्यामुळे तशा पाठवल्या. कुठून जास्त मागणी आहे या गणेश मूर्त्या? या गणेश मूर्त्या जास्त पुण्यावरून मागणी आली. पुण्यावरून हां. आणखी पण इथे आमच्यासोबत मळगावकर सर बनवतात मळगावला, त्यांच्याजवळ पण पुण्याचीच मागणी येते. इथे फक्त आम्ही 2 जण आहेत, सिंधुदुर्ग आणि सावंतवाडी तालुक्यात, वेंगुर्ला तालुक्यात आणि सावंतवाडी तालुक्यात 2च माणसं आम्ही बनवतो. 2च माणसं म्हणजे सिंधुदुर्गात म्हणायला लागलं 2च माणसं तुम्ही या मूर्त्या बनवतात आणि त्याला पुण्यावरून जास्तीत जास्त मागणी आहे. म्हणजे निश्चितच पर्यावरणपूरक गणेश मूर्त्यांना सुद्धा आता या ठिकाणून, पुणे असेल मुंबई असेल या ठिकाणून मोठी मागणी आहे. आणि गोमेय म्हणजे अगदी आपल्याला एक गुणधर्मच म्हणजे जो गाय जी असते याच्यातून जे गुणधर्म असतात गायीचे ते सुद्धा या मूर्तीत पवित्र पवित्र बरोबर आहे. पण आपल्या लोकांना ते जरासे असं कोकणातील लोकांना जरा असं खराब वाटतं, कारण कोकणातील लोक काय म्हणतात ही गाईचं शेण म्हणजे विष्ठा झाली. पण तसं नाही. गाईचं सर्व अवयवाचं सर्व याचं औषधाचा उपयोग होतो. औषध बनवतात, इतर काही बनवतात, त्या पद्धतीने आम्ही मूर्त्या बनवल्या. निश्चितच गायीची आपण पूजा करतो. गायी पवित्र आहे आणि गायीला आपण देवता मानतो आणि ह्याच देवतेपासून आराध्य दैवत आपलं जे आहे गणेशाची मूर्ती बनवणं म्हणजे एक सुवर्णच क्षण म्हणावा लागेल. आणि ह्या अशा प्रकारच्या मूर्त्या साधारण तुम्ही म्हटलं ती कधीपासून ह्या मूर्त्या बनवण्याला आपण सुरुवात करता? मी आता इथे माझं दरवर्षी गणेश मूर्ती झाल्या, अनंत चतुर्थी झाली की दसऱ्याला मी मूर्त करतो. दसऱ्यापासून चालू करतो गणपतीचं काम. पहिल्या लगद्याचं वर्षभर चालू राहतं. वर्षभर काम चालू राहतं. माझ्यामुळे 10 माणसांना इतरांनाही रोजी भेटतं. हे एक मोठं मला म्हणजे भाग्य लाभलं असं समजायला पाहिजे. म्हणजे मंडळी निश्चितच या ठिकाणी कोकणात गणेश मूर्ती शाळा ह्या 1-2-3 महिन्या अगोदर सुरू होतात. मातीच्या गणेश मूर्त्या असतील किंवा इतर शाडू मातीच्या गणेश मूर्त्या असतील. मात्र दसऱ्यापासून म्हणजे वर्षभरच ही गणेश मूर्ती शाळा चालते आणि या गणेश मूर्ती शाळेतून महिलांना रोजगार उपलब्ध होतो, ही मोठी गोष्ट आहे. पुढील एका मुद्द्याकडे येऊया. म्हणजे आपल्याला आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसत आहेत त्या मातीच्या लगद्यापासून बनवलेल्या कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या गणेश मूर्ती. तर काय सांगाल याबद्दल? ही संकल्पना कशी काय सुचली तुम्हाला? लगद्याच्या मूर्त्या मी पहिल्या बनवल्या त्या 1 फुटाच्या, 2 फुटाच्या, 2.5 फुटापर्यंत लगद्याच्या मूर्त्या बनवल्या. पण मला पण भीती वाटत होती की कसं जातील की नाही. त्यानंतर असं मनात मुलगा बोलला की आपल्याकडे साचे आहेत, 3 फुटाचे आहेत, 4 फुटाचे आहेत, 5 फुटाचे आहेत, आम्ही साच्यामधून बघूया, तरी प्रयत्न करून बघूया. असं म्हणता मी मोठ्या पण मूर्त्या काढल्या. आता 6 फुटापर्यंत मूर्त्या मी लगद्यामध्ये काढतो. समोरच्या पार्टीने विचारलं आम्हाला 7 फुटाच्या 8 फुटाच्या मूर्त्या देशाल तर आमची तयारी आहे. अच्छा, निश्चितच. पण कशा काय बनवल्या जातात या मूर्त्या त्याबद्दल काय? लगदा शाडू माती घेतो आम्ही. 50% शाडू माती, 40% लगदा आणि त्याच्यात आपली झाडापासून बनवलेली गोण असते, खडा गोण, ती 10% वापरतो. अशा पद्धतीने मिक्सरिंग करून मिक्सरला लावून त्याच्यावर लगदा स्वतःच तयार करतो आम्ही, विकत कुठून आणून. मशिनरी मी सगळ्या घेतलेल्या आहेत. पेपर कटिंगच्या मशिनरी आहेत, लगद्याचे मशीन आहे, माती मळण्याची मशीन आहे, सर्व मी घेतलेलं आहे. आणि माझ्यामुळे कसं इतरांनाही त्यांचा फायदा होतो. कोणाला पाहिजे असेल तर मी इथे बनवून देतो. आता मी या कागदाच्या लगद्याच्या मूर्त्या जास्तीत जास्त बघितल्या. मग या मूर्त्यांना कुठून मागणी आहे काय सांगा? कागदी लगद्याच्या मूर्त्यांना आत्ता गेल्या वर्षापासून बॉम्बेला भरपूर मागणी आली. बॉम्बेवरून पार्ट्या फोन करतात, येऊन इथे प्रत्यक्ष बघून पण गेले.
आम्हाला पाहिजे म्हणून सांगून गेले आहेत. म्हणजे व्यवहार झालेला आहे अशा पद्धतीत आमच्याकडून जास्त मुंबईला. आता ते मुंबईचे बोलून स्थानिक लोक बोलायला की आम्हाला POPपेक्षाही हलक्या पडतात. आणि POPचा आता कोकणात सध्या यंदा भरपूर राज असल्यामुळे लोक रेट जास्त ठेवल्याने मूर्तिकाराने माझ्याकडे गेल्यामुळे ते बोलतात तुमच्याकडे रेट कमी आहे. तर म्हटलं नाही, माझ्या हे लगद्याच्या मूर्त्या आहेत, चांगल्या आहेत, लवकर विरघळणाऱ्या आहेत आणि वजनाला POPपेक्षाही हलके आहेत. त्यामुळे आता इथे पण स्थानिक लोकांनी बुक केलेत. कमीत कमी माझे 50 मूर्ती इथे स्थानिक लोकांनी बुक केले. अच्छा, म्हणजे बाहेरून मागणी कागदाच्या लगद्याच्या मूर्त्यांना येतेच, पण आता स्थानिक लोकसुद्धा या मूर्तीकडे वळायला लागले आहेत. ही एक मोठी गोष्ट आहे. आणि तुमच्या माध्यमातून आमच्याजवळ सारखे मूर्तिकार जे आहेत म्हणजे मातीच्या मूर्त्या, त्यांना माणसं भेटत नाही, त्या लोकांनी पण माझ्याकडून 10 मूर्त्या नेल्या, 15 मूर्त्या नेल्या. अजूनही सांगतात आम्हाला असेल तर द्या. म्हटलं आता शक्य नाही, कारण हा पिरियड असतो कागदी लगद्याचा, तो लास्ट मे जूनपर्यंत असतो. पाऊस चालू झाला की लगद्याचं काम होत नाही. अच्छा, म्हणजे सुरुवाती दसऱ्यापासून सुरुवात करतात. सुरुवात करतो कारण त्याला हीट जास्त लागते, उष्णता जास्त हवी, तेवढं काम चांगलं होतं. म्हणजे ते सुकायला जास्त वेळ लागतो. वेळ लागतो. पावसात तसं होत नाही, दमट राहतात पावसात. मग आता एक मूर्त्या बनवण्यात आल्या, त्याचप्रमाणे मातीच्या मूर्त्यासुद्धा बनवतो. मग एकूण किती मूर्त्या ह्या तुमच्या गणेश मूर्ती शाळेत बनवल्या जातात? यावर्षी सगळे टोटल नाही म्हटलं माझं 450 ते 450 मूर्त्या बनवल्या. अजूनही ऑर्डर होती पण मी घेतले नाही, कारण पेलण्यासारखं नाही, एवढं शक्य नाही. कारण ही गणेश चतुर्थी असं आहे की एका दिवसाचा सण आहे, त्याच दिवशी सकाळी 12 वाजेपर्यंत तरी पूजन व्हायला पाहिजे. तर असं केव्हा होतं कामा नाही की आता नाही संध्याकाळी देतो, असं नाही. कारण माझ्याजवळ आत्तापासून पेंटिंगचं काम चालू आहे, दोन्ही काम चालू आहे, माती कामही चालू आहे, पेंटिंगचंही काम चालू आहे, त्या पद्धतीत काम करतो. निश्चितच गणेश मूर्तींबद्दल माहिती घेतलीत. मात्र अर्थकारणसुद्धा या संपूर्ण विषयात असतं. म्हणजे गणेश मूर्त्या म्हटल्या की त्याची किमती आल्याच. मग मातीच्या मूर्त्या, कागदी लगद्याच्या मूर्त्या आणि आता जे POP किंवा शाडू मातीच्या मूर्त्या, यामध्ये कसे काय फरक आहेत किमतीमध्ये, त्याबद्दल काय सांगाल? पहिलं स्टारायचं म्हणजे मी 1200 रुपये फूट कागदी लगद्याचा रेट ठेवला होता. मातीचा गणपतीचा 1000 रुपये कोऱ्याचा ठेवला होता, नुसते कोऱ्या, पेंटिंग नाही. ते पण अजूनही घेतात लोक, कोऱ्या मूर्त्या घेतात. फक्त गोमईच्या 900 रुपये फूट ठेवला होता, 1 फुटाच्याच मूर्ती, त्याच्यावर नाही होत. त्याच्यामुळे मी काय ठरवलं यावेळी की लगद्याच्या आणि मातीच्या दोन्ही रेट सारख्या ठेवायच्या, की आपल्याला बघूया तरी काय फरक पडतो. तो पण तो गेल्या वर्षापेक्षा मला यावर्षी फरक पडला. बजेट केलं तर मला तेवढंच खर्च येतो, तेवढंच हे होतं, तसं काही फरक जास्त पडत नाही. आणि दरवर्षीपेक्षा मूर्त्या वाढत आहेत काय? वाढत आहे. म्हणजे मी सांगायचं म्हणजे कोणाला बोलायच्या अगोदर लोक इथे येतात, त्याच्यामुळे मला खात्री आहे की अजूनही सांगतात. कालचीच गोष्ट, काल आरवंद्यावरून एक पार्टी आली, ती मला बोलले की आम्हाला लगद्याचा बनव. म्हटलं आता लगद्याचा नाही, तुम्हाला पाहिजे तर मी मातीचा देतो. हाच माझ्यासमोर गणपती आहे, तो त्यांच्यासाठी बनवला आहे. बोललं मातीचा बनवला आहे. तर बोलले, म्हटलं लेट होईल, चालेल का? ते बोलले तुम्ही द्याच फक्त बनवून, आम्ही केव्हा आमचं न्यायचं आम्ही बघतो. म्हणजे असं आहे. म्हणजे आता जो कागदी लगद्याची आणि मातीची किंमत तुम्ही एकच ठेवली आहेत, आणि ते म्हणजे जे नागरिक येतात त्यांना परवडेल अशा प्रकारचे रेटसुद्धा तुम्ही ठेवले आहेत. आणि एक पुढची गोष्ट विचारायची म्हणजे साधारण तुमच्या आजोबांपासून किंवा पंजोबांपासून ही गणेश मूर्ती शाळा सुरू आहे, आणि आत्ता तुम्ही ज्या गणेश मूर्ती शाळेत आहात ती मगाशी तुम्ही सांगितल्यापासून ही रस्त्याच्या म्हणजे सागरी महामार्ग जो आहे त्याच्या बाजूलाच आहे. मग तेव्हा कशी गणेश मूर्ती शाळा होती आणि आता कशी आहे, यात काय? पहिलं जर बघितलं तर फक्त पार्ट्या यायच्या माझ्याजवळ, बाहेरून मूर्त्या बघून पार्ट्या यायच्या, फोटो पाठवायचे वगैरे लोक वगैरे, पण ती पार्टी माझ्यापर्यंत पोचत नव्हती, त्या जागेपर्यंत पोचत नव्हती. आता कसं इथे सागरी मार्गावर आल्यावर आणि रोडवर आल्यामुळे लोक लोकेशनवर येतात, कारण माझं लोकेशन मी टाकलेलं आहे. मुलगा हुशार, शिक्षण केलेलं आहे, कॉलेज वगैरे पूर्ण आलं, पण याच्यात त्याने रस जास्त घेतलेला आहे. माझ्यासोबत तो रात्रंदिवस काम करतो, हे एक मोठा मला आधार आहे. हे मोठं सांगण्याचं म्हणजे तो नोकरीच्या पाठी गेला नाही, आपला आहे व्यवसाय, तो वाढू या धर्तीच्या खाली आहे. निश्चितच तुमच्या मागून ही गणेश मूर्ती शाळेचा वसा चालवण्यासाठी तुमचा मुलगासुद्धा सज्ज आहे आणि अतिशय उत्कृष्ट मूर्तिकार आहे, त्याच्याशी सुद्धा आम्ही बोलणार आहोत. पण आत्ता जी गणेश मूर्ती शाळा बघतोय ती तुम्ही म्हटलात की आम्ही करारावर घेतलेली आहे, त्याबद्दल काय सांगाल? करारावर घेतलं म्हणजे असं योग ठरलं की मला एक आमचा एक इथला कार्यकर्ता आहे, चांगला आहे, सामाजिक कार्यकर्ता. तो बोलला हेमंत तू इथे काय करतो? तर म्हटलं नाही रे, माझी मातीची गैरसोय होता, गणपती चढवायला गैरसोय होते. तो बोलले की एक मी तुला जागा दाखवतो, बघ तुला परवडतील काय. ज्यावेळी त्याने इथे आम्हाला हा स्पॉट दाखवला, आता शाळा येतो, अख्खं जंगल होतं, डोंगरगाव मात होता, अख्खं जंगल होतं, ते साफ केलं, लेवल केलं. नाही म्हटलं तरी मला 5 लाख रुपये इथे जागेसाठी खर्च आला. फक्त त्याला मला सिंधुदुर्ग बँकेचं जरा अनुदान भेटल्यामुळे त्याच्यातून मला जरा म्हणजे तेवढं काम माझं झालं.
आणि मी जिद्दीने उभं राहिलो. काही झालं तरी शाळा उभी करायची, गणपतीचा कारखाना. आणि त्याच्यात असं की पूर्ण शाळेत गणपती भरून राहिलं पाहिजे, हे माझं ध्येय होतं. ते आज माझं स्वप्न पूर्ण झालं. निश्चितच जर आपण पाहिलं त्यांच्या बोलण्यातून किंवा त्यांच्याकडून जी माहिती घेतली, याच्यातून एकच प्रकर्षाने जाणवतं म्हणजे त्यांची जी जिद्द. गणेश मूर्ती शाळा, अनेक गणेश मूर्ती शाळा आहेत ज्या पिढ्यानपिढ्या सुरू आहेत, आणि या गणेश मूर्ती शाळा आज नवीन पिढीसुद्धा चालवते. मात्र एकदम ग्रामीण भागात असलेली गणेश मूर्ती शाळा एवढा सुमारे 5 लाख रुपये खर्च करून दुसऱ्याच्या जमिनीमध्ये कराराने ही गणेश मूर्ती शाळा उभं करणं आणि जिद्दीने ती गणेश मूर्ती शाळा चालवणं, आणि त्याचबरोबर आपली वेगळी खासियत जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून देणं, असे गणेश मूर्तिकार आपल्या या कोकणात आहेत. हे आपल्या कोकणचं भाग्यच म्हणावं लागेल. यांचेच जे सुपुत्र आहेत ते सुद्धा अतिशय उत्कृष्ट कलाकार आहेत. आपण पुढील जी माहिती आहे की त्यांना कशी काय आवड लागली आणि ते कशा प्रकारच्या गणेश मूर्त्या बनवतात हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. आपल्यासोबत आहेत हेमंत मटकर यांचे सुपुत्र अनंत मटकर, आणि हे सुद्धा एक उत्कृष्ट मूर्तिकार, युवा मूर्तिकार आहेत. आपल्या वडिलांचा वारसा पुढे चालवण्यासाठी अतिशय परिश्रम घेऊन हे सुद्धा या ठिकाणी मूर्तिकाम करतात. नमस्कार, स्वागत करतो कोकण सात लाईव्हमध्ये. सर्वप्रथम प्रश्न विचारायचा म्हणजे ठिकठिकाणी आम्ही युवा मूर्तिकार बघतो, आज कोकणामध्ये नवीन पिढीसुद्धा या मूर्तिकलेत उतरलेली आहे. तर काय सांगाल, कशी तुम्हाला आवड निर्माण झाली या मूर्ती? मी लहान असल्यापासून गणपती बनवताना वडिलांना पाहतो किंवा काका, मुंबईचे काका, गावचे काका. आणि नंतर मी शाळेतून आल्यावर गणपती करायला बसायचो. तेव्हा मला जमायचं नाही एवढं, पण नंतर हळूहळू एक ती पहिल्यापासूनच असल्यामुळे ते ॲटोमॅटिकली रक्तात उतरलं आणि मग हळूहळू मी मूर्त्या बनवायला शिकलो. मग बाबांचं काम बघून मी पण हाती मूर्त्या घालायचं बघितलं, पण तेव्हा जमायचं नाही. पण नंतर होत गेलं, जसं मी माझी प्रॅक्टिस होत गेली तसं मला मूर्त्या बनवायचं होत गेलं माझं. एक म्हणजे विषय म्हणजे लहानपणापासून मूर्त्या बघताय तुम्ही, मग तुमचं शिक्षण काय झालं आणि काही कलेचं शिक्षण वगैरे घेतलं आहे का, याबद्दल काय सांगा? मी ग्रॅज्युएट आहे, B.Com केलं आहे, पण कलेचं असं काही कुठचं शिक्षण घेतलं नाही. पण हे सगळं बघून शिकत गेलो. बरेच लोक JJ गेले, DCADला गेले, तिथे शिकली, पण मी तसं काहीच नाही केलं. मी म्हणजे हे आपल्या म्हणजे वारसाने जे चालत आलं ते बघून तुम्ही गणेश मूर्त्या घडवतात. आणि आम्ही आत्ता बघितलं पण इथे आम्हाला विविध प्रकारच्या गणेश मूर्त्या बघायला मिळतात किंवा विविध डिझाईन बघायला मिळतात. आणि एक मगाशी बाबांनी सुद्धा म्हटल्याप्रमाणे ज्याप्रमाणे मागणी येते त्याप्रमाणे पुरवठा द्यावा लागतो, तर तो कशा प्रकारे देतात त्याबद्दल काय सांगाल? आता सध्या नवीन लोक आहेत, पिढी आहेत, म्हणजे आता जे युवा वर्ग आहेत त्यांचं एक फोटो घेऊन येणार. आता पेंडला मूर्त्या बघणार तर फोटो घेऊन येणार, मला अशी मूर्ती पाहिजे, ह्या टाईपमध्ये पाहिजे किंवा असं डेकोरेट पाहिजे. मग ते सर्वच त्यांना द्यावं लागतं. तसं जर ते नाही दिलं तर आपल्याकडे ग्राहक येणार नाही. त्या दृष्टीने आम्ही भरपूर प्रयत्न करतो. असं आहे. निश्चितच. आणि कागदाच्या लगद्यापासून ज्या मूर्त्या बनवतात, यात आता तुमची संकल्पना काय? म्हणजे आम्ही आता बघितलं कागदाच्या लगद्यापासून वडिलांनी 4 वर्षापूर्वीपासून तुम्ही सुद्धा सोबतच होतात, मग याबद्दल काय सांगाल? ही आताची संकल्पना आणि याच्यानंतर पुढील संकल्पना तुमची काय असेल? कागदाच्या लगद्यापासून म्हणजे सध्या POPचं प्रमाण जास्त होत चाललं आहे. लोक बरेच ग्राहक किंवा मूर्तिकार म्हणा बाहेरनं POP आणून विकत आहेत आणि ग्राहक खरेदी करत आहेत. त्यामुळे आपला जो कलाकार आहे, जो नवीन युवा पिढी आहे, ती ही जी हाती मूर्त्या बनवण्याचं जे हे आहे त्याच्यामध्ये ती मागे पडत चालली आहे. मग ते बनवायला बघत नाही, म्हणजे रेडीमेड आणायचं आणि विकायचं हे नको आहे सध्या. म्हणून आम्ही पण काय केलं की POPच्या मूर्त्या हलक्या होतात म्हणून लोक नेतात, मातीच्या मूर्त्या जड होतात म्हणून लोक POPकडे गेली. मग आता त्यावर पर्याय काय तर गोमय आणि लगद्याच्या मूर्त्या, कागदी लगद्याच्या, मग ते पण वजनाने हलके असतात, जे POPच्या मनाने एक भरपूर प्रमाणात ते हलके असतात. म्हणून आम्ही त्याकडे जास्त लक्ष दिला. मातीच्या मूर्त्या कमी करायच्या आणि लगद्याच्या मूर्त्या जास्त बनवायच्या, म्हणजे ते ग्राहकांना पण पटेल की हलक्या मूर्त्या आहेत आणि विसर्जन पण फास्ट होतं. मातीची मूर्ती विरघळायला 2 दिवस लागतात, ते लगद्याची मूर्ती विरघळायला 1 दिवस लागतो. पण POPची मूर्ती तुम्ही बघितलात विसर्जन ते 6 महिने 5 महिने तुम्हाला नदीपात्रामध्ये तुम्हाला तशीच दिसेल, जी सडलेल्या अवस्थेत असेल. आणि ते बघितल्यावर फार वाईट वाटते की आपण ज्याची श्रद्धेनं पूजा करतो,
ती मूर्ती तिथे बघितल्यावर नंतर मनामध्ये वाईट विचार येतात की हे चुकीचं आहे निश्चित असं. कोकणात आपण पूर्वीपासून बघतोय की जास्तीत जास्त मातीच्याच मूर्त्या असायच्या, पण जसजशी पुढे पुढे दिवस बदलत गेले तस त्याच्या POPच्या मूर्त्या आल्या आणि जसं आपण म्हणाला तसं विसर्जन झाल्यानंतर आपल्याच मनाला कुठेतरी वाईट वाटतं की त्याच मूर्त्या ज्या आपण घरात पूजा करतो त्याच मूर्त्या अशा बाहेर उघड्या पडलेल्या असतात आणि याला पर्याय म्हणून तुम्ही जो कागदी लगद्याच्या मूर्त्या आहेत त्या बनवल्यात. आता किती मूर्त्या आहेत साधारण आणि यापुढेही तुम्ही वाढवण्यासाठी काय प्रयत्न असेल तुमचा? यावर्षी आम्ही 450च्या वर मूर्त्या केल्या ज्या 4 फुटापर्यंत होत्या. सध्या मागणी 5 फुटापर्यंत आहे, 5 फूट 6 फूट. मग ते आम्ही नेक्स्ट इयरला पुरवूच असं मला सांगतो. आणि मेन म्हणजे जे मूर्त्या आहेत 3.5-4 फुटाच्या त्या लोकलला जास्त जातात आणि 1 फूट 1.5 फूटपर्यंत बाहेरच्या ठिकाणी मुंबई, पुणे, गोवा किंवा हैदराबाद म्हणा, बेंगलोर म्हणा ह्या ठिकाणी 1-1.5 फूटपर्यंत जातात. निश्चितच. म्हणजे बेंगलोरपर्यंत या मूर्त्या तुम्ही 1-1.5 फुटापर्यंत पाठवतात आणि आता पुढे आता 5 फुटांची सुद्धा मागणी तुमच्याकडे आली आहे. म्हणजे त्याच्यातून आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे आता या गणेश मूर्तीशाळा आपण ही बघितलीत तर या ठिकाणी महिलासुद्धा काम करतात. तुमच्या वडिलांपासून ही सुरुवात झालेली आहे. मग पुढे टिकवण्यासाठी त्याचा तुमचा काय प्रयत्न असेल? अवश्य आम्ही ज्या महिला आहेत त्यांना आम्ही कायमसाठीच बोलवलेलं आहे. म्हणजे त्यांना म्हटलं की 12 महिने तुम्ही काम इथे करा आणि कुठे जायची गरजच नाही. जे काय ते तुम्हाला आम्ही म्हणजे जे काही वेतन असेल ते आम्ही देऊ असे. आणि त्यांना पण एक हे होईल आणि त्यांना पण एक वेगळं वाटेल की आपण गणपती बनवतो आहे. बाहेर त्यांचं पण आता नाव होत चाललं आहे की बाबा अमुक अमुक मूर्तिकार शाळेमध्ये महिला काम करत आहेत. हे त्यांच्यासाठी पण एक मोठी गोष्ट आहे. निश्चितच धन्यवाद ही उत्कृष्ट माहिती आपण दिल्याबद्दल. या गणेश मूर्ती शाळेची एक वेगळी खासियत म्हणजे या ठिकाणी महिलासुद्धा काम करतात. महिला गणेश मूर्त्या घडवण्याचं काम करतात आणि माझ्यासोबत महिला आहेत. जवळजवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात म्हटलं तर एकमेव गणेश शाळा अशी आपल्याला बघायला मिळते ज्या ठिकाणी 10 ते 15 महिला या गणेश मूर्ती शाळेत काम करतात. माझ्यासोबत महिला आहेत. आपण बघू शकतात की मातीने साचा भरण्याचं काम त्यांच्याकडून सुरू आहे. आणि आज रक्षाबंधन असल्यामुळे काहीशा महिला येऊ शकल्या नाहीत, मात्र आपल्यासोबत महिला आहेत. काय सांगाल, किती वर्ष तुम्ही या गणेश मूर्ती शाळेत काम करताय? 2 वर्ष झाली आता. 3 महिन्याचं प्रशिक्षण दिलं आणि 2 वर्ष झाली आता. म्हणजे तुम्हाला प्रशिक्षण दिलं गेलं? हो, 3 महिन्याचं प्रशिक्षण दिलं. आता तुम्ही काय काम करता या ठिकाणी? साचे भरणे, गणपती साचे भरणे, हात भरणे, डोकीविकी भरणे असे कामं करते. मग आता घर कसं सांभाळतात आणि गणेश मूर्ती शाळेत कशा येतात याबद्दल काय सांगाल? घरी सकाळचं जेवण करतो, नंतर इकडे 11 वाजता येतो आणि संध्याकाळी 6ला जातो. संध्याकाळी 6 जातो. जवळजवळ मला मटकरांनी सांगितल्याप्रमाणे ही गणेश मूर्ती शाळा दसऱ्यापासून सुरुवात होते, म्हणजे वर्षभर चालते. मग कशी आता तुम्ही रोज येतात का गणेश? हो, रोज येतो. रोज येऊन तुम्ही काम? हो, रोज येतो. फक्त रोज म्हणजे सकाळची येऊन संध्याकाळी येतो. फक्त 5 दिवस फक्त मधीच नाही. हां, बरोबर. तुम्ही या गणेश मूर्ती शाळेत आज जवळजवळ नाही म्हटलं तरी पूर्ण वर्षभर काम करतात. मग यात कसं काय तुमच्या म्हणजे अर्थार्जन कसं होतं? म्हणजे तुमका किती पैसे मिळतात किंवा कसं काय चालतं? बाहेर आम्ही जे काम करतो असतं ना ते इकडे जवळच्या जवळ काम मिळालं आणि आम्हाला रोजगार मिळाला, म्हणजे आमचं घर चालक लागलं. त्यामुळे आम्हाला आवड वाटली, म्हणजे कामाला यायची असते. निश्चितच एक आवड निर्माण झाली. या गणेश मूर्ती शाळेत मटकर यांनी या महिलांच्या हाताला काम दिलं आणि हे काम म्हणजे गणेश मूर्ती घडवण्याचं काम, मोठं काम. आणि या गणेश मूर्ती घडवण्याची आवडही त्यांना झाली आणि त्याच्यातून अर्थार्जनही त्यांच्या कुटुंबाचं होतं. कुटुंबही त्या सकाळी जेवण वगैरे करून आपलं सगळं काम आटपून या गणेश मूर्ती शाळेत येतात आणि पुन्हा सायंकाळी घरी जाऊन घरची कामं करतात आणि यात ती एक आवड म्हणून सुद्धा हे काम करतात. ही एक मोठी गोष्ट आहे. तर अशा प्रकारे आपण बघितलं की या हरिचरणगिरीमध्ये, वेंगुर्ले तालुक्यातील वांगणी हरिचरणगिरीमध्ये या कागदी लगद्यापासून किंवा गाईचं शेण आणि शेतातली माती यांचं एकत्रित करून गोमीय
ज्या गणेश मूर्त्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाल्या आणि त्याचबरोबर कशाप्रकारे बनवल्या जातात याचीसुद्धा आपण या ठिकाणी या मूर्तिशाळेचे मालक हेमंत मटकर व त्यांचे सुपुत्र यांच्याकडून माहिती घेतलेली आहेत. आणि आपण या ठिकाणी आता बघू शकतात की गणेश मूर्ती ह्या ज्या सर्व बनवलेल्या आहेत, ज्या पांढऱ्या कलरच्या गणेश मूर्त्या आपल्याला दिसत आहेत त्या सगळ्या कागदाच्या लगद्यापासून बनवलेल्या गणेश मूर्त्या आहेत. आणि एक पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या कशा प्रकारे बनवायच्या आणि पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या सर्वांनी आता बनवायला पाहिजेत अशा प्रकारचा संदेश हा या गणेश मूर्ती शाळेतून आपल्याला मिळतो आहे. निश्चितच या मटकर यांचा जो उद्देश आहे की गणेश मूर्ती शाळा ह्या पर्यावरणपूरक गणेश मूर्त्या सगळीकडे बनवल्या जावा, यामुळे पर्यावरणाचाही समतोल राखण्यास मदत होईल, अशा प्रकारे हा त्यांचा उद्देश आहे तो यातून निश्चितच साध्य होईल अशी आशा व्यक्त करतो. कॅमेरामॅन साहिल बागवेसहित दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.